थोडंच पुढं आल्यानंतर हे जे कन्स्ट्रक्शन आहे ते अजून साबित आहे आणि इकडं तर खूपच चांगल्या परिस्थितीमध्ये आहे ते अजून. खाली जायला चिखल आहे. हां, हे कशाचं बांधकाम आहे नाही माहिती, बट साबित आहे अजून. भिंत वगैरे चारी बाजूनी. बघू पुढे जाऊन. काय तर आणि हॉल म्हणजे इथे क्रिकेट खेळू शकतो आपण. खूप मोठा आहे. आमच्या फ्लॅटपेक्षा मोठी जागा आहे. आणि क्रिकेट खेळू शकतो इथं आपण. क्रिकेट नाही खेळायचं ना. हे बांधकाम अजून आहे आणि बहुतेक ह्याच्यावर छत असेल आणि त्याच्यावर पण मजला असू शकतो. ते एवढी एक गोष्ट या गडावर जास्त काही दाखवण्यासारखं नाही आहे. तेवढे बुरुज आहेत आणि तटबंदी आहे. आणि आता हे एवढं एक सापडलं आहे आम्हाला. पाण्याच्या टाक्याजवळ आलो आहेत आम्ही. इथं एक पाण्याचा टाक आहे आणि महाग धबधबे आहेत, पण पुढं धामण आहेत पाण्यामध्ये. आणि जे गेलं मला भिवून, शेट तुम्हाला दिसेल. एक सेकंड. माझी ते जे पळालं आणि याच्यावर एक छोटंसं आहे, त्याच्यावर एक छोटं आहे. तिथलं आहे का ते? हां शेट यार, ते गेलं. दगडावर बसलेले होते. ते दगडावर बसलेले होते, गेले इकडे. आणि इथे एक छोटं आहे पण ते दिसणार नाही. मला तर माझ्या फोनमध्ये शूट नाही करता आलं, कारण की मी जोपर्यंत फोन काढला ते पळून गेलं होतं. आणि इकडनं जे गडावर पाऊस पडलेलं पाणी आहे खाली जात आहे. मस्त धबधबे छोटे छोटे. पूर्ण व्ह्यू मस्त आहे. आणि इकडनं सांगितलं की जे धबधबा पाणी वगैरे आहे ते इकडून जवळून बघता येतं. मला वाटलं होतं की तिकडे जायला रस्ता नाही आहे, बट आहे तिकडे जायला रस्ता. अरे आपा नाही रे, पायऱ्या पण आहे तिकडं. असं कसं जाता करतोस रे? तिकडून आला ना आपण. ही रस्ता कुठं बघितलास? तर विसापूरचे जे आपण फोटो पाहिले त्याच्यामध्ये तुम्हाला पायऱ्यावरनं पडणारं पाणी जास्त आहे ते दिसतं. तो फोटो मी टाकतो. तर ते इथं आहे. आज जास्ती पाऊस नाही आहे, आज पाऊसच नाही आहे, त्याच्यामुळे मग ते पाणी तर नाही बघायला मिळणार आहे. असं नको कान करतोय आमऱ्या. भिजून काही बोचा आहे. बंद झाला गोप्रो. चालू फोटो घ्या बरं. आता बघायला की आता किती असतो. आमचं एकदम थंड पाणी आहे. गरम झालं होतं जरा. मार नको मोबाईल आहे चालू आहे. आणि हेच तिथून इथून पाणी येतं खाली, जे फोटोजमध्ये पाहिलं असेल तुम्ही. विसापूरचा फोटो मी टाकतो साईडला, त्याच्यात बघून घ्या की कसं दिसतं हे पाऊस असल्यानंतर. खाली इथं अजून एक मारुतीचं मूर्ती आहे कोरलेली. आणि स्नॅपसाठी अयो सॉरी भिलो मी. तर इथं मूर्ती आहे आणि इथं बहुतेक मध्ये मंदिर आहे हे छोटंसं, असंच वाटतंय. अयो लय मोठ्या मोठ्या रूम आहेत. जय हनुमान. थोडं अजून पुढं आल्यानंतर इथून पुणे मुंबई जो एक्सप्रेस वे आहे तो दिसतोय. तो तुम्हाला दिसेल का नाही माहित नाही मला, पण मला दिसतोय. आणि हे वरनं पाणी पडतंय. आपण रस्त्याने येताना याचे फोटोज मी इंस्टाग्रामवर टाकलेत. नाही ही साईड नाही दिसत आपल्याला रस्त्याने. आपल्याला रस्त्याने इकडची साईड दिसते.
जे तटबंदी होती ना, हा तटबंदी ती दिसते. मालक इथं पा आणि हे आमचा आस्वाद घेत एक आहे. सोबत मित्र भेटलाय आम्हाला, आमच्यासारखाच आहे तो, भटकतोय. त्याला बिस्किट पाहिजे, बिस्किट टाक त्याला. बिस्किट घेऊन येते. फुकट मध्ये नुसता हात फिरवला त्याच्या डोक्यावर. हा तो बाबू तो फक्त माझ्यासोबत फिरता, मी जिथे जातो तिथे येते. त्याला हात, तू हात लावलास ना त्याला. त्याच्या मित्राने मला बिस्किट दिले ना. कुणाला तरी एक जणाला त्याला ही करावं लागेल ना, इम्प्रेस करावं लागेल ना बिस्किट खाण्यासाठी. चल रे. काहीतरी लागले बिचारायला. चल मोठ्या चल चल. हळद असती तर हळद भरली असती आपण, पण आपण काहीच नाही आणलं. चला आता आम्ही जातो वर वापस. चला मग. आणि 350 एकर आहे. मला वाटलं नव्हतं एवढं मोठं असेल म्हणून. चलो जातो. महादेवाचं मंदिर आहे, जसं की जवळपास सगळ्याच गाड्यांवर महादेवाचं मंदिर आहेत. तर आता बघतोच, दर्शन घेतात. आणि आता फिरून तर झालाय पूर्ण गड. पलीकड साईडला काही नाही आहे, पूर्ण मोकळं मैदान आहे. आणि बघू काही इंटरेस्टिंग दिसलं तर दाखवेल, नाही तर मग डायरेक्टली तुम्हाला गाड्याच्या खाली भेटेल. तर पूर्ण किल्ला फिरून झालाय आणि थोडं थकलोय डबल. आता आम्ही जातोय परत, जिथनं वर आलतो तिथपर्यंत आम्ही आलोत. आता इथून जातोच. आणि जर आजचा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आमचे व्हिडिओज. आणि बघू पुढचा कंटेंट काय असेल, पुढं कुठं जातो ते दाखवतोच.